सर्वांना सप्रेम जय भीम. मी सुशील मजले पुण्याहून आलो इथे खास जयंती साजरी करण्यासाठी. जाधव साहेबांनी मला इथं पाठवलं होतं. मला आज खूप आनंद झाला की ज्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये जयंती साजरी केली जाते त्याच मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा गोव्यामध्ये जयंती साजरी केली जाते. आणि बाबासाहेबांचा जो काही उद्देश होता तो मोठ्या प्रमाणात यापूर्वी सुद्धा सफल होताना दिसतो. अंधश्रद्धाला इथे पूर्णपणे फाटा दिलेला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जो काही बुद्धधम्म दिलेला आहे त्यानुसारच या ठिकाणी जयंती साजरी केली जाते. इथे सुद्धा कुठे डीजे दिसताना आणि लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत पुतळा बसवायचा असेल किंवा इतर मागण्या असतील त्या इथे स्थानिक आमदारांनी त्या मान्य केलेल्या आहेत. असताना जुवारी नगर अरुणाचलम त्यांना युनियन इंडस्ट्रीज मिनिस्टर असले ताका हाडून हांवें थिंगाय पुतलो घातलेलो. हांव घालपी फर्स्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचो पुतलो थिंगा मुद्दम सांगता म्हाका तेजो मान सन्मान आसा. कित्याक देशात जे बरें काम केलां आज तरी आमचे मदें ना. आमचे कर्तव्य जावन आसा तांकां याद करपाक. म्हणून आज 135th एनिवर्सरी आमी तांकां याद करता. हेच भाशेन हे देशांत बरे बरे व्यक्ती आहा तांकां याद केल्यार मातशे थोडेच तरी तेंची आयडियोलॉजी थोडे तरी तेंची तत्वां प्रिन्सिपल आमकां लागू करून ऑटोमॅटीक येता. तेजेर एक नागरीक बरो जाता, समाजान एक बरो व्यक्ती जाता. आनी तशें जाल्यारूच आमकां दिसता आमचे देशाक बरो फ्युचर आसतलो. आनी अवश्य एक लक्षांत दवरा हेच घटने प्रमाणे फुडें वचोन नरेंद्र मोदी सारखे लिडर आसा, बाकीचे आमचे लिडर आसा, तेका लागून आमचो देश फुडें वयतलो. इंडिया विल बी अ सुपर पॉवर अंडर द सेम कॉन्स्टिट्यूशन.